समर्थ. अशक्य हे शक्य करतील स्वामी. तुम्हा सर्वांचे आपल्या स्वामी प्रचिती आणि स्वामी सेवा या चॅनलवर स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करूत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यामुळे मी जे काही व्हिडिओ बनवेल ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आज आहे संकष्ट चतुर्थी, त्यासोबतच गुरुवार पण आहे. तर गुरुवारी आपण जास्तीत जास्त स्वामींच्या सेवा करत असतो. गुरुवार असल्यामुळे जेवढ्या शक्य होईल तेवढ्या आपण जास्तीत जास्त सेवा करत असतो. त्यासोबत गणपती बाप्पाचं चतुर्थी आहे म्हटल्यावर चतुर्थीच्या पण आपण खूप सेवा करत असतो. मंत्र जप, गणपती अथर्व शीर्षांचं पठण वगैरे अशा गणपती बाप्पाच्या पण आपण भरपूर सेवा करत असतो चतुर्थीच्या दिवशी. यासोबतच आपल्याला आज चतुर्थी आहे तर संध्याकाळी आपल्याला गणपती बाप्पाला एक खास नैवेद्य दाखवायचा आहे. तर हा नैवेद्य कोणता? तर हा नैवेद्य म्हणजे गणपती बाप्पाचा आवडीचा मोदक. तर आपल्याला संध्याकाळी आरतीच्या वेळेस आपण मोदक करायचे आपल्याला 21 गणपती बाप्पाला. तसे आपण दर चतुर्थीला मोदक हे करतच असतो, पण ह्या चतुर्थीला आपल्याला 21 मोदक करायचे. आणि हे मोदक करताना आपल्याला त्यात 20 आपले जे आपण सारण भरून करतो खोबऱ्याचे किंवा तुम्ही जे सारण भरता ते भरून करायचं. आणि एक मोदक आपल्याला मिठाचा करायचा आहे. त्यात मीठ घालून असं मोदक करायचं आहे. तर घरात शांती, सुख शांती लाभण्यासाठी, तसेच घर प्रसन्न वाटण्यासाठी, तसेच घरामध्ये पैसा येण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण की आपल्या सगळ्यांना माहीतच आहे गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे. आपल्या आयुष्यातील आपल्या घरातील विघ्न दूर करण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पाला प्रसन्न करायचं असतं. तर खूप जण गणपती बाप्पाला मानतात. तर अशा प्रकारे तुम्ही त्यांना नैवेद्य दाखवला, त्यांना प्रसन्न केलं तर त्यांची कृपा ही आपल्यावर होईलच. तर घरातील अनेक संकटे जाण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर एका चतुर्थीला तुम्ही हा करून पहा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. तर आपल्याला काय करायचं आहे, चतुर्थीच्या दिवशी आपण संध्याकाळी आपल्याला 21 मोदक करायचे. त्यातले 20 सारण भरून करायचे आपल्याला, खोबऱ्याचं सारण किंवा तुम्ही पूर्णाचं सारण तुम्ही जे भरता ते. आणि त्यातला एक मोदक 21वा मोदक आपल्याला एक मोदक मीठ भरून करायचा आहे, मिठाचा करायचा आहे. आणि संध्याकाळी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे गणपती बाप्पाला. तर नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आणि नंतर सर्वांनी तो प्रसाद घ्यायचा आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की तर मिठाचा मोदकचं त्याचं काय करायचं? तर आता ते 21 मोदकमध्ये आता कोणता नेमका मिठाचा आहे आपल्याला हे माहीत राहणार नाही. तर सर्वांना प्रसाद वाटायचा तो 21 मोदकचा. आणि ज्याच्या नशिबात असेल, जो नशिबवान असेल त्यालाच तो मिठाचा मोदक येईल. तर तो व्यक्ती खूप म्हणजे त्याच्यावर गणपती बाप्पाची खूप कृपा राहील. तर सगळ्यांना वाटल्यावर ज्याच्या वाटेला तो मिठाचा मोदक येईल त्यांनी खाल्ल्यावर त्याला कळेलच की हा मिठाचा आहे. त्यांनी थोडासा खाऊन तो बाजूला काढून ठेवायचा आहे. पूर्ण मोदक नाही खायचा आहे तो मिठाचा. तुम्ही घराच्या बाहेर ठेवू शकता किंवा पक्ष्यांसाठी ठेवू शकता बाजूला खायला. हा उपाय तुम्हाला आज चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. नक्की करून पहा. हा उपाय केल्यावर तुमच्यावर गणपती बाप्पाची अखंड कृपा राहील. तुम्ही खूप नशिबवान राहाल आणि त्यासोबतच तुमच्या घरात सुख शांती, नेहमी प्रसन्नता हे तर येईलच. त्यासोबतच ज्या व्यक्तीला तो मिठाचा मोदक मिळेल तो खरंच खूप भाग्यशाली राहील. त्याच्यावर गणपती बाप्पाची अखंड कृपा राहील. त्यामुळे घरात हा उपाय एकदा करून पहा. आज चतुर्थी आहे, आज चांगला वार आहे, गुरुवार आहे. त्यामुळे संध्याकाळी हा उपाय नक्की करून पहा, करा आणि अनुभव घ्या. तर असा छोटासा व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.